नाही सर. एकच मिनिट. हां ओके ओके. नमस्कार. आज एका महत्त्वाच्या आणि एक गंभीर विषयासाठी आपल्याला सगळ्यांना मी इन्व्हाइट केलं होतं. विषय आहे बारसू रिफायनरीचा. मागच्या काही दिवसामध्ये जे काय आपण बघितलं, ऐकलं, वाचलं, त्यानंतर आमच्यासारखे कार्यकर्ते सातत्याने, कारण का 2009 ते 2014 तो भाग माझ्याही मतदारसंघात यायचा आणि 3 लोकसभा निवडणूक मी स्वतः लढवल्या असल्यामुळे तिथे आमचे सहकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ हे आमचेही जिव्हाळ्याचे संबंध आहेत. काही दिवसांपासून जे काय घडतंय हे आपल्याला सांगण्यासाठी मी इथे आमंत्रित केलं. काही भयानक गोष्टी कानावर आल्या आणि त्या जर मी स्पेसिफिक अधिकाऱ्यांना सांगितल्या असत्या तर कदाचित ते कितपत त्याला सक्सेस मिळालं असतं किंवा त्या इनपुटचं त्यांनी पुढे काय केलं असतं ह्याचा अंदाज नसल्यामुळे मी ठरवलं की पत्रकार परिषद घेऊनच सार्वजनिकरित्या या गोष्टी जनतेलाही कळाव्या, अधिकाऱ्यांनाही कळाव्या. जेव्हा 3 दिवसासाठी आंदोलन स्थगित करण्यात आलं, बोरवेलची कामं सुरू होती. जवळपास 72 ठिकाणी बोरवेल मारायच्या असं काम तिथे सुरू होतं. आताही तुम्ही जर तिथे परिसरात गेलात तर बोरवेल मारायचं काम तिकडे सुरू आहे. कितपर्यंत आलं, प्रोग्रेस कितपर्यंत आला हा भाग नंतरचा आहे, पण जवळपास एक 72 ठिकाणी बोरवेल मारायचे होते. अशा ठिकठिकाणी कामं सुरू आहेत. 6 तारखेला मला असं कळलं की उद्धव ठाकरे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, बारसूच्या दौऱ्याला येत आहेत. हा दौरा तो कशासाठी आहे हो तो त्यांच्यावर आहे किंवा ते काय करणार आहेत मला माहीत नाही, पण मागच्या दरवाजाने अनेक वेगवेगळ्या तयाऱ्या सुरू आहेत. बाहेरची लोक ज्यांचा जमिनीशी काही संबंध नाही, ज्यांचा कोकणाशी काही संबंध नाही, रत्नागिरीशी नाही, अशी लोक मटेरियल सप्लाय करण्याचं काम किंवा मटेरियल आतमध्ये आणण्याचं काम सातत्याने मागच्या काही दिवसांपासून करतायत. त्याच्यातलं एक मटेरियल माझ्या कानावर आलं ते म्हणजे जिलेटिन स्टिक्स. आता जिलेटिन स्टिक्स कशासाठी वापरतात हे आपल्याला माहिती आहे आणि हे मी खात्रीलायक सांगतोय. मी याची माहिती 5 तारखेला सन्माननीय फडणवीस साहेबांनाही देणार आहे. बाकी जिल्ह्याच्या SP ना वगैरे ज्या काही गोष्टी इनपुट द्यायच्या त्या मी देणार आहे. आता हे कोण आणतंय तर हे कोण स्थानिक नाही आहेत. ज्यांना 6 तारखेला काहीतरी घडवायचं आहे, नेमकं काय घडवायचं आहे ह्याचा अंदाज नाही. आपल्याला जैतापूरचं आंदोलन आठवत असेल, तसं काहीतरी प्रयोग कोणाला तरी घडवायचा आहे आणि ही बाहेरची लोक आहेत आणि सातत्याने ते ह्या आंदोलनाच्या ठिकाणी ते मटेरियल कसं तरी पोचवावं आणि तिथून काहीतरी घडेल, ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये ती लोक दिसत आहेत. त्याची माहिती मी सगळी देणारच आहे, पण ती अथॉरिटीजना देईल नाही. पण हे आज कळणं का गरजेचं होतं, कारण का जर माझ्यापेक्षा जास्त इनपुट कदाचित पोलिसांना असेल, पण जर काही वेगळं चित्र घडलं असतं 6 तारखेला
तर कुठेतरी इंटेलिजन्स फेलियर किंवा काहीतरी आरोप प्रत्यारोप झाले असते की अमुक आले तमुक आले आणि म्हणून हे सगळं वातावरण चिघळलं. कोणाला चिघळवायचं आहे हे बाहेरची लोक आहेत. आता ते उद्धव ठाकरेच्या दौऱ्याच्या वेळेला करायचं होतं किंवा नंतर करायचं आहे हा नंतरचा भाग आहे. मी असं म्हणत नाही उद्धव ठाकरे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, बिलकुल नाही. ही बाहेरची लोक आहेत कोणतरी. उद्धव ठाकरेंचा ह्या विषयाशी काही संबंध नाही. पण हे सगळं मटेरियल आतमध्ये आणण्याचं काम, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये लोक मोबिलाईज होणार 6 तारखेला. त्या चेंगराचेंगरीमध्ये, त्या गर्दीमध्ये असे हे जे काय अँटी सोशल एलिमेंट असतात ह्यांना या गोष्टी घडवायच्या असतात आणि ते त्या तयारीला लागले सुद्धा आहेत. मी पालकमंत्र्यांना ही गोष्ट सांगणार आहे की ही गोष्ट फार सिरियसली घ्या. लोकांचा जीव आहे, ती लोक आपली आहेत. बाहेरून कोण येऊन जर हा विषय काय भलतीकडेच न्यायचं जर तयारीत असेल तरी कुठेतरी थांबलं पाहिजे. जर निलेश राणेला हा विषय कळतो म्हणजे हा विषय कुठेतरी आहे, कुठेतरी चाललाय. म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि जेव्हा मला पोलीस बोलवतील की हा इनपुट तुम्हाला कुठून मिळाला, कसा मिळाला, हा सगळा विषय मी पोलिसांना सांगेन की हा विषय घडतोय किंवा ते मटेरियल काही प्रमाणामध्ये आलेलंही आहे, घुसलेलंही आहे. पण ती लोक आता शोधली पाहिजे. मी ह्या मतदारसंघाचा आहे म्हणून एक प्रामाणिक इच्छा आहे की हा प्रकल्प यावा. पण हे सगळे उद्योग ही बाहेरची लोक येऊन जे काय करतायत ते आपल्या कोकणाला पोषक नाही आणि वातावरण कुठल्या कुठेच हे निघून जाईल हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. आणि म्हणून मी स्वतः सन्माननीय फडणवीस साहेबांना भेटून या सगळ्या गोष्टींचा आढावा देणार आहे. मी डायरेक्ट त्यांना गोष्टी सांगितल्या असत्या पण उशीर होऊ नये. आणि एक सार्वजनिक रूप हे प्रत्येकाला कळलं पाहिजे की आपल्या आजूबाजूचा माणूस नेमका कशासाठी आलाय, कोण आहे हे कळावं. ह्याच्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतली. हा फक्त माझ्या कानावर आलेला जिलेटिन स्टिकचा एक विषय होता. अनेक मटेरियल त्याच्यामध्ये ते लोक आणायचा प्रयत्न करत असतील, आणले असतील, मला माहीत नाही. आता इथून पुढे पोलिसांचं काम आहे. विसेल ब्लोअरचं काम मी केलं. इथून पुढे जे काय पोलिसांना शोध घ्यायचा आहे त्याच्यामध्ये मलाही बोलवतील तर मी जाईन की हा विषय तुमच्या कानावर कधी आला, कसा आला. हा सगळा विषय आपल्यापर्यंत पोचवायचा होता. महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत आपण हा विषय पोचवावा, कारण का हा फार गंभीर विषय आहे आणि नाजूक विषय आहे. जर असं मटेरियल आपल्या कोकणामध्ये सहज यायला लागलं आणि एका आंदोलनासाठी अशा सगळ्या गोष्टी वापरण्यात आल्या तर फार कठीण आहे. आणि कोणाचे जीव जातील, काय जातील, देव करो असं काहीच होणार नाही. पण असं होऊ नये ह्यासाठी ही पत्रकार परिषद होती. आपण ह्याबद्दल किंवा अजून इतर कुठल्याही विषयाबद्दल विचारायचं असेल आपण विचारू शकता. काय वाटतं? बघा, मी तुम्हाला आता ह्याच्यावर, हा विषयच वेगळा आहे. हा काय, ह्या विषयाशी काही संबंध नाही. आपण ह्याच्यावर बोलू कारण का ह्याच्यामध्ये राजकारण आहे. पण आज काय राजकीय विषय नाही. आज काय राजकीय विषय नाही. हा विषय गंभीर आहे, लॉ अँड ऑर्डरशी संबंधित आहे. पण सर, हा पण ज्या पद्धतीने आपल्यापर्यंत हा जिलेटिनचा विषय पोहोचला, अर्थातच त्या मागचा काय करायचं आहे, काय कट रचला याची सुद्धा आपल्या कल्पना नाही. तो कट यशस्वी होऊ नये, काही ना काहीतरी असेल. कट असल्याशिवाय कोण मटेरियल आणत नाही. पण तो कट काय आहे हे आता पोलिसांनी शोध घ्यायचा आहे. इंटेलिजन्स त्यांच्याकडे आहे, डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, युनिफॉर्म त्यांच्याकडे आहे. आम्ही विसेल ब्लोअरचं जर काम करत असतो की आहोत तर आता बाकीचं काम काही यंत्रणेकडे पण आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जर असं काय झालंय तर ते दुरुस्त झालं पाहिजे. ह्याच्यासाठी हे बघता 6 तारीखला मोठ्या प्रमाणात असं वेगळं काय घडण्याची शक्यता वाटते एकंदर त्या सभेच्या वेळी? बघा, आंदोलन कुठल्या प्रमाणात होईल मी काय सांगू शकत नाही. तो आजचा विषय सुद्धा नाही.
पण गर्दीमध्ये काही गोष्टी जर कोणाच्या प्लॅनिंगच्या भागात असतील की आता उद्धव ठाकरे आले म्हणजे गर्दी होणार आणि म्हणजे बाहेरची उद्धव ठाकरे आले म्हणजे काय ते बाहेरची लोकं आणतात, स्थानिक त्यांच्याकडे तसं कोणच नाही. आणि जर बाहेरची लोकं आली तर लगेच त्या गर्दीमध्ये कोणतरी घुसवायचं आणि ते काम करून ते बाहेरच्या बाहेर निघून सुद्धा जातात. म्हणून मी सांगितलं ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे ह्यांचा कुठे काय सहभाग आहे अशातला भागच नाही आहे. हे कुठले तरी ते अँटी सोशल एलिमेंट ते ह्या कामाला जे लागलेत की कुठेतरी काहीतरी घडवावं लागेल, घडवायचं आहे ह्याच्यासाठी त्यांनी ही प्लॅनिंग केली असावी. आता ती नेमकी कोण आहेत, कशासाठी ही प्लॅनिंग झाली, प्रकल्पासाठी झाली आहे का वेगळं काहीतरी त्याच्यामध्ये त्याची कारणं आहेत, हे आता पोलिसांनी शोध लावी. आणि दुसरीकडे मात्र राणेला चॅलेंज देतानाचं पण चित्र पाहायला भेटतं उद्धव ठाकरेंच्या सभेवर. कधी चॅलेंज दिलं राजन साहेब? काय चॅलेंज दिलं? काय चॅलेंज दिलं? आधी आमच्याशी 2 हात करा आणि मग उद्धव ठाकरे. राजन साळवीला कुत्र विचारत नाही, आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही. जो स्वतः जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या भिकेवर आमदार झाला त्यांनी आम्हाला चॅलेंज द्यायची वार्ता करू नये. मी बारसू गावात गेलो आहे, राजन साळवीची हिंमत असेल तर त्यांनी बारसू गावात जाऊन दाखवावं आणि मग चॅलेंजची वार्ता करावी राणेंबरोबर. साहेब, एकूणच या आंदोलकांशी बोलण्यासाठी शासनाचे मंत्री असतील, प्रशासन नाही बोलत, कारण प्रशासनाचे लोक किती ऐकतील हा सुद्धा प्रश्न आहे. मंत्री असतील, हे पुढे काय येत नाहीत किंवा थेट आंदोलकांशी जाऊन चर्चा का करत नाहीये हा प्रश्न आहे. काय त्याबाबत तुम्ही? मला असं वाटतंय आता ते त्यांच्या लेवलवर काय मीटिंग घेत आहेत, कोणाची घेत आहेत मला माहीत नाही. सगळ्याच काही गोष्टी त्या पत्रकारांना सांगून ते करणार नाहीत. मला असं वाटतं मी जेव्हा त्यांच्याशी चर्चा करतो, आमची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, स्टाईल वेगळी आहे. आम्ही थेट घुसतो. ते तुम्ही जैतापूरमध्ये बघितलं असेल, आम्ही तेव्हाही 3 जाहीर सभा घेतल्या. विरोधक समोर होते, घोषणा देत होते, काही घडू शकलं असतं. तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री तेव्हा पृथ्वीराज चव्हाण साहेब होते. आम्ही सगळे व्यासपीठ लावून तिथे बसलो होतो जैतापूरला गावात जाऊन. त्याच्यानंतर नाटेमध्ये सभा घेतली. अशा 2-3 सभा आमच्या झाल्या. आमची वर्किंग वेगळी आहे. उदय सामंत यांनाही संधी दिली पाहिजे त्यांची वर्किंग दाखवायला. म्हणून मी काय बोललो, जर पोलीस प्रशासन आज जमिनीवर उतरून काम करत आहे, तेही बिचारे कोण साताऱ्यातून आले, तुकड्या काय वेगवेगळ्या ठिकाणातून आलेत, त्यांनाही गरम होतच ना. ते किती दिवसापासून आहे तिथे. आपण पॉलिटिकल इच्छाशक्ती जी आहे ती पण पणाला लावली पाहिजे, तर हे प्रकल्प उभे राहतात. निलेश राणे जिंकणार किंवा हरणार 2014ला हे माहीत नव्हतं, पण जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प आणण्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल म्हणून आम्ही सगळं पणाला लावलं. राणेसाहेब स्वतः उतरले, आम्ही उतरलो. तेवढीच इच्छाशक्ती ह्या प्रोजेक्टला लागणार. प्रोजेक्ट उभे राहतील, पण ती तेवढी इच्छाशक्ती लागेल. प्रशासनामागे उभं राहणं हे नेत्यांचं काम, आणि तसं ते राहतील. ते अंदाज घेत असतील, अंदाज घेतल्यानंतर कदाचित फायनल कॉल ते घेतील, पण ते लवकर घ्यावा, कारण का पोलिसांचा मॉरल जो आहे तो तुटता कामा नाही. मी असं कधीच जाहीर केलं नव्हतं. राणेसाहेबांनी असं जाहीर केलं. राणेसाहेबांनी मला असं वाटतं तारीख जाहीर केली नव्हती. ते आल्यानंतर आम्ही मोर्चा काढणार असं त्यांचं तो स्टेटमेंट त्यांचं होतं, जे काय मी ऐकलं ते जर चिघळवायला येणार असतील तर समर्थनाचा मोर्चा काढला पाहिजे. समर्थनात किती आहे हे पण जनतेला कळलं पाहिजे, महाराष्ट्राला कळलं पाहिजे, देशाला कळलं पाहिजे. उद्धव ठाकरे येत आहेत म्हणून असं नाही, पण ते विरोध करायला येत आहेत, ते वातावरण चिघळवायला येत आहेत, तर समर्थन किती आहे हे पण कळलं पाहिजे. आणि समर्थन किती मोठ्या प्रमाणात आहे हे तुम्हाला जेव्हा आम्ही मोर्चा काढू तेव्हा तुम्हाला दिसेलच. असं सांगा, उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने एक प्रकल्प दाभोळपासून ते आतापर्यंत समर्थन केलं, प्रोजेक्ट आणला, उभा केला, भूमिपूजन केलं, यशस्वी उद्घाटन केलं, असा एक प्रकल्प मला कोकणात दाखवा. कोकणात सोडून द्या, मुंबईत दाखवा किंवा अख्ख्या महाराष्ट्रात दाखवा. विरोध करायचा, ठेके मिळवायचे, विरोध काढायचा, आणि मग जे काय होईल ते होईल. आज पण बारसू प्रकल्पामध्ये काय झालं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्हाला प्रकल्प पाहिजे, त्यांचं स्वतःचं पत्र आहे सन्माननीय मोदी साहेबांना दिलेलं.
आज मुख्यमंत्री नाही म्हणून आम्ही विरोध करणार. म्हणजे त्यांना काय पाहिजे तर त्यांना ते नुसतं कुठेतरी काहीतरी मिळेल ह्याच्यासाठी ते वेळोवेळी भूमिका बदलत असतात. शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने आजपर्यंत एकही प्रकल्प इथे उभा केला नाही. अहो साधा एअरपोर्टला पण विरोध होता यांचा. हेच विनायकराव जे आजचे खासदार आहेत तेव्हा एअरपोर्टच्या जेव्हा ते भूमिपूजनाचं वगैरे ते सगळं होत होतं, मला वाटतं सुरेश प्रभू साहेब आले होते तेव्हा विरोध करणारे हेच विनायकराव होते. आणि जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, एअरपोर्टचं उद्घाटन झालं, तेव्हा माईक धरून बोलायला पण पहिले प्रास्ताविक करायला विनायकरावच होते. म्हणजे लाज शरम काय नाही. लोकांना वाटेल ते वाटू दे. कुठल्याही दुसऱ्या माणसाच्या कामाला आपलं श्रेय कसं जोडायचं, हां, पण दुसऱ्याचं काम हे आपलं कसं करायचं आणि ते दाखवायचं कसं, ह्याच्या प्रयत्नातच उद्धव ठाकरेंची संघटना असते. स्वतः काही करत नाही, ह्यांच्या हातातून काय होणार सुद्धा नाही. म्हणून त्यांच्याकडे अपेक्षा नाही नसेल, त्यांच्याकडून कसल्याही अपेक्षा नाही. येणारा काळ तुम्हाला दाखवेल. अंतर्गत दुय्य आहे म्हणून शरद पवारांनी काय की शरद पवारांचं काय पाऊल असेल असं आपल्याला वाटतं? नाही सर, मी फार लहान कार्यकर्ता आहे. पवारसाहेब देशाचे नेते आहेत त्यांच्या पक्षासाठी. तर त्यांनी का म्हणून असं केलं हे त्यांनाच माहीत. पण अजित पवार सोडून ते अध्यक्ष राहावे असं बहुतेक सगळ्यांनाच वाटतं. कालच्या एकंदरीत सन्मान्य अजित पवारांच्या वागणुकीवरून त्यांनाच पवारसाहेब अध्यक्ष नको आहेत आणि बाकी सगळ्यांना हवेत असं एक चित्र काल होतं जे आम्हाला मीडियामध्ये आम्हाला बघायला मिळालं. पण ते राहतात अध्यक्ष म्हणून किंवा खरोखरच निवृत्त होतात हा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे. आणि कोण यावं कोण जावं हा माझा लुकआउटच नाही. मी त्या प्रक्रियेत सुद्धा नाही. आणि मी तुम्हाला फक्त माझी बाजू सांगू शकतो. आता जिथे नजर पण जाते ना तिथे लोक BJPकडे येत आहेत. म्हणजे नुसती नजर पडली तरी, म्हणून हे आले काय उद्या कोण आलं काही फरक पडत नाही. येतील सुद्धा आणि ते वरिष्ठ ठरवतील त्यांना घ्यायचं का नाही. पण एवढं मात्र आहे की जिथे नजर जाते तिथे लोक BJPमध्ये यायसाठी उत्सुक असतात. यात आमची चूक होऊ शकत नाही. समर्थनार्थ जे रिफायनरचे आहेत तर त्यांची पण एक बाजू समजून घेतली पाहिजे. आणि तिथले स्थानिक आमदार म्हणजे आता मगाशी ज्यांचा उल्लेख झाला ते विरोध करत नाही, परंतु खासदार आणि कुडाळ मालवणचे आमदार तिथे जाऊन विरोध दर्शवण्याची नौटंकी करतात. या विधानाकडे कसं बघतात? तर त्यांच्या विधानाकडे मी का बघू? ते ॲज अ पालकमंत्री त्यांचा जो काय विषयाचा अभ्यास आहे त्यानुसार ते बोलले. त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटवर मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही. त्यांनी आणि मी किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते एकत्र येऊन जमिनीवर समर्थनाचा आकडा किती, पर्सेंटेज किती आणि विरोधकांचा किती हे एकदा दाखवण्याची आता गरज आली आहे. आणि जर उद्धव ठाकरेसारखे नेते येतील, वातावरण बिघडवतील तर आम्हाला तो मोर्चा लवकरच काढावा लागेल असं मला वाटतं. आणि त्याच्यामध्ये उदय सामंत पण असतीलच समर्थनाच्या मोर्चामध्ये. पण तेव्हाच ताकद दाखवणं गरजेचं आहे. जेव्हा विषय येईल तेव्हा, जेव्हा येईल तेव्हा. मी काय बोललो, जेव्हा आम्हाला वाटेल की आता ताकद दाखवणं गरजेचं आहे तेव्हा काढू. साहेब, रिफायनरीच्या विषयामध्ये आता आपण सत्तेत आहात, पण एकूणच हा रिफायनरीचा मुद्दा येणारी सगळी बदल नाही. मी तुम्हाला स्टार्टिंगमध्ये सुरुवातीला सांगितलं ही बाहेरची मंडळी आहे जे वातावरण खराब करायचा प्रयत्न करतात. ह्याच्यामध्ये ग्रामस्थांचा पण विषय नाही. अहो, आम्ही तर थेट उद्धव ठाकरेंचे विरोधक आहोत, तरी आम्ही ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगतो याच्यामध्ये उद्धव ठाकरेचा सहभाग नाही. हे जे काय कोण घडवायचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये ही बाहेरची लोक आहेत. सत्यजित चव्हाण कुठले आहेत? मुंबई. वालम कुठे राहायचे? जोगेश्वरी. अहो, ज्यांची एक फूट जमीन जात नाही त्यांचा काय संबंध आहे बारसूशी? अच्छा, राजन साळवी बारसूला शेवटचे कधी गेले विचारा त्यांना की तुम्ही कधी गेलात बारसूला, कधी जनतेशी बोललात? अहो, ज्यांचा त्या प्रकल्पाशी काही संबंध नाही. आणि आम्ही सातत्याने म्हणतो, मी स्वतः बारसूला गेलो. मला जेव्हा माझा ताफा अडवला मी बोललो एकालाही अडवू नका. मी 2दा गाडीतून उतरलो. मला एकालाही अडवू नका, ही सगळी माझी लोक आहेत. 2दा त्यांच्या समोर गेलं आणि ते लोकांनी सांगितलं ठीक आहे साहेब तुम्ही गोवळला या. आणि बारसूची लोक तेव्हा नव्हते, तेव्हा गोवळची लोक होती. मला तेव्हाही आठवतं.
विरोधक आजही 2 दिवसापूर्वी कलेक्टर आणि SP साहेबांबरोबर मिटिंग झाली राजापूरच्या एका हॉलमध्ये. विरोधकही होते, समर्थकही होते. 2 तास मिटिंग झाली. मग ती चर्चा कशी झाली? हे जे बाहेरची लोक येऊन जे वातावरण बिघडवत आहेत ना, उद्धव ठाकरेंसारखी, ह्याच्यामुळे वातावरण बिघडते, लक्षात ठेवा. ग्रामस्थ जर त्यांना नकोच असतं किंवा त्यांना ऐकूनच घ्यायचं नसतं, ते एका मंडपात का बसले असते? बरोबर आहे. अच्छा, लपायची काय गरज आहे? ज्या महिलांना त्या दिवशी पकडण्यात आलं त्याच दिवशी सोडण्यात देखील आलं, कोणावरही कारवाई झाली नाही. अहो, आमचीच लोक आहेत ती, पण आम्हाला मान्य कुठली लोक नाही जी बाहेरची येऊन ज्यांची एक फूट जमीन जात नाही, त्यांच्या डोक्यात कुठला विरोध ते घेऊन आलेत मला माहीत नाही, किंवा कुठल्या राज्यातला विरोध आहे किंवा कोण आहेत ही लोक, हे आता पोलिसांनी तपासून घ्यावी. पण हे काहीतरी वेगळा प्रकार घडवायचा प्रयत्न करत आहेत, ह्याच्यातूनही दिसतंय. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद, मला माहिती आहे ते पवारांचा वगैरेचा सगळा झेंगाट चालू आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा विषय हा आहे, उद्या जर कमी जास्त झाला, आज दिवस किती राहिले, पोलिसांनी आत्ताच सगळी यंत्रणा लावली कामाला, तर जाऊन शोध लागेल की खरोखरच हे आलं आहे, कुठे आलं आहे, किती आलं आहे आणि कोण घेऊन आलं आहे. म्हणून हा प्रयत्न आहे. मला त्यांच्या वरच्या फटीचर राजकारणामध्ये काही मला रससुद्धा नाही, घेणं देणं नाही, पण ही माझी लोक आहेत आणि ती विरोध करत नाही आहेत. विरोध कोण बाहेरचा करतोय म्हणून ही तळमळ आहे की प्रकल्प यावा. मी तुम्हाला आत्ताही सांगतोय सायनाथजी, हा प्रकल्प गेला, कोण तुमच्याकडे 5 कोटीचा पण प्रकल्प कोकणात घेऊन येणार नाही. हा 4था प्रकल्प जाईल. नाणारवरून हा आला म्हणजे म्हणून हा 4था. आयलॉक कंपनी गेली, त्याच्या अगोदर जैतापूर अणुऊर्जा गेला, नाणारवरून गेला, नाणारचा प्रकल्प बारसूत आला. उद्धव ठाकरेंनी पत्र दिलं, पहिलं पत्र जे गेलं ना बारसूच्या समर्थनासाठी, ते उद्धव ठाकरेंनी पाठवलेलं आहे मुख्यमंत्री असताना. हे नाकारू शकता का आपण? मग आता विरोध कसला? काय बारसूची लोकं बदलली की उद्धव ठाकरे बदलले? म्हणून आपल्याला हे समजणं गरजेचं आहे, विरोध स्थानिकांचा नाही आहे. बाहेरचे लोक येऊन काहीतरी भडकवायचा प्रयत्न करत आहेत, दाखवायचा प्रयत्न करत आहेत, वस्तुस्थिती तशी नाही. आणि म्हणून हे जे काय माझ्या कानावर आलं ते रिलायबल सोर्सेसकडूनच आलं की काहीतरी घडवायच्या कोणतरी प्लॅनिंगमध्ये आहे, सांगणं गरजेचं होतं. आणि म्हणून आज मी तुमच्यासमोर ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, कारण का प्रत्येकाला फोन करून सांगणं हे बाबा इनपुट मिळाली तू कामाला लाग, हे शक्य नाही. म्हणून पत्रकार परिषद. उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपलं सावंतवाडी मतदारसंघ असेल तिथेही शिवसेनाच लढेल, खासदारकी शिवसेनेकडे आहे तिथेही आमचाच पक्ष शिवसेना लढेल, तर कुडाळ मालवणमध्ये सुद्धा शिवसेनेकडे जे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जे आमदार आहेत तिथेही शिवसेना लढेल असा त्यांनी दावा केलाय. कसं पाहता त्यांनी? अमेरिकेत कोण लढेल तेही विचारून घ्या ना. सगळीच आमची उत्तरं उदय सामंत द्यायला लागले, मला तुमच्या मार्फत कळलं. एवढा अधिकार नाही त्यांच्याकडे. कुठेही घेऊ दे, जंगलात घेऊ दे, तो काही विषय नाही. विषय तो नाही. विषय असा आहे की हा अलायन्सचा विषय आहे. एक माणूस डिसिजन घेऊ शकत, मी घेऊ शकत नाही. हा एकत्र बसून नेत्यांनी ठरवलेला विषय आहे आणि त्यांनी ठरवला तर मान्य आहे. पण सध्या त्यांच्या मनात जे असेल ते त्यांच्या मनातलं बोलले असतील, अशी कुठेही चर्चा नाही. आणि जी काही चर्चा होईल ती वरच्या लेवलवर होईल, ती होऊ दे, मग बघू. ते कदाचित कुठल्या वेगळ्या विषयाबद्दल बोलत असतील तर माहीत नाही, पण असं काही ठरलेलं नाही. मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, असं काही ठरलेलं नाही. जेव्हा ठरायचं